गाव म्हणजे फक्त घरं, रस्ते आणि शेती एवढंच नसतं. तर गाव म्हणजे काही जुन्या आठवणी, परंपरा आणि अशा गोष्टी ज्या लोक उघडपणे बोलत नाहीत, पण त्या गोष्टी सगळ्यांच्या मनात कुठेतरी दडलेल्या असतात. माझं गाव साताऱ्याच्या डोंगरांमध्ये वसलेलं. त्याचं नाव आहे बोरवाडी. लहानसं पण खूप जुनं. चारही बाजूला डोंगर, मध्ये वाहणारा एक छोटासा ओढा आणि त्या ओढ्याच्या काठावर आमच्या गावचं जुनं स्मशान. दिवसातील स्मशान अगदी साधं वाटायचं. काही जुनी दगडी समाधी, काही जळालेले लाकडाचे अवशेष आणि मध्येच मध्येच उभं असलेलं एक भलं मोठं चिंचेचं झाड. पण त्या चिंचेबद्दल गावात एक वेगळी चर्चा होती. गावकरी नेहमी म्हणायचे की स्मशानातली चिंच झपाटलेली आहे. गावातल्या म्हाताऱ्या लोकांचं असं म्हणणं होतं की त्या झाडाखाली रात्री काहीतरी फिरतं. कोणी म्हणायचं रडण्याचा आवाज येतो, तर कोणी म्हणायचं झाडावरून कोणीतरी खाली उतरतं. कोणीही रात्री तिकडे जाण्याची हिंमत करत नव्हतं. गावात एखादा नवीन माणूस आला आणि त्यानं त्या झाडाबद्दल विचारलं, तर गावकरी फक्त एवढंच म्हणायचे की रात्री तिकडे जाऊ नका. कारण सगळ्यांना माहीत होतं, काही गोष्टी सांगण्यापेक्षा अनुभवायला जास्त भयानक असतात. गावातल्या चौकात रात्री नेहमीच म्हातारे बसायचे, तंबाखू जगळत मस्त गप्पा मारायचे. त्या गप्पांमध्ये अनेकदा स्मशानातल्या चिंचेचा विषय निघायचा. एकदा तात्या म्हणाले, अरे त्या झाडाखाली आधी एक मुलगा मेलाय म्हणे. लहान पोरगा होतं ते, आणि त्याचा आत्मा अजून बी तिथंच अडकलाय म्हणे. तेवढ्यातच दुसरं कोणीतरी म्हणालं, अरे नाही र, माझ्या आजानं सांगितलंय एका बाईनं तिथं गळफास घेतला होता. गोष्टी वेगवेगळ्या, पण भीती मात्र एकच. गावातली पोरसोरं दिवसा धाडस करून तिकडे जायची, पण जसा सूर्य मावळला की कोणीही त्या वाटेने फिरकत नसे. तर ही गोष्ट काही वर्षांपूर्वीची आहे. आमच्या गावातलीच दोन पोरं, म्हणजेच गण्या आणि पिंट्या, दोघेही एकदम जिवलग मित्र. गण्या थोडा उंच, पिंट्या थोडा बारीक, पण दोघंही खूपच खोडकर. गावात कुठलीही आगाऊगिरी असेल तर ती त्या दोघांचीच असायची. कधी शेतातल्या भोपळ्याला दोरी बांधून भूतासारखं हलवायचं, कधी रात्री कोणाच्या दारात टकटक करून पळायचं. गावकरी त्या दोघांना त्रस्त होते, पण गण्या म्हणजे पाटलांचा मुलगा, म्हणून गावकरी जास्त त्याच्या तोंडी लागत नसत. कारण अर्ध गाव हे पाटलाकडे गहाण पडलं होतं. एकदा चौकात बसून सगळे स्मशानातल्या त्या चिंचेबद्दल बोलत होते. तेवढ्यातच तात्या म्हणाले, अरे रात्री त्या झाडाखाली कोणी राहिलं तर दुसऱ्या रात्री तापेने पडतं म्हणे. हे ऐकून गण्या हसला. अहो तात्या, तुम्ही सगळे फालतू गोष्टी सांगता, भूतभीत काय बी नसते या. पिंट्यानेही साथ दिली. हो रे, आपणच जाऊन पाहूया एकदा. गावातल्या सगळ्या माणसांनी त्यांना रोखलं. अरे काय येडबिड लागलंय की काय तुम्हाला? ईशाची परीक्षा कुठं घ्यायची असती का? पण या दोघांच्या डोक्यात एकच विचार बसला होता की आज रात्री आपण स्मशानात जायचं आणि रात्रभर तिथेच राहायचं. त्या रात्री चौकात पोरांची मैफिल बसली होती. गण्या म्हणाला, अरे मी काय म्हणतो, आज आपण सगळेजण जाऊ आणि मस्त रात्रभर स्मशानातच झोपू. बघूच एकदाच की खरंच भूता असतात की नसतात. पण सगळेजण मात्र दचकले. अरे गण्या, तुला काही वेडेबिडे लागले की काय? स्मशानात भूता असतातच ना. त्यावर पिंट्या हसतच म्हणाला, ठीक आहे मग, जर आम्ही रात्री तिथे राहिलो तर उद्या सगळ्यांनी आम्हाला वडापाव खायला द्यायचा, चालेल का? पोरांनी लगेच पैन स्वीकारली. ठीक आहे मग, पण सकाळी जिवंत परत आला तरच. सर्वजण हसायला लागले, पण कुठेतरी मनात भीती होती. कारण त्या स्मशानातल्या चिंचेबद्दल अनेक विचित्र घटना आधीही घडल्या होत्या. रात्री सुमारे 11 वाजले होते. गावात सगळीकडे शांतता, कुत्र्यांचं अधूनमधूनचं भुंकणं आणि दूरवरच्या घोड्यांचा आवाज. तेवढ्यातच गण्या आणि पिंट्या टॉर्च घेऊन स्मशानाकडे निघाली. चल लवकर, आपल्याला उशीर होतोय. ते दोघेही स्मशानाकडे निघाले. गावातून बाहेर पडणारी वाट खूपच अरुंद होती. दोन्ही बाजूला उंच गवत, चंद्रप्रकाशात सगळं काही धुसर दिसत होतं. जसंच ते स्मशानाजवळ पोहोचले तसं वातावरण अचानकच थंड झाल्यासारखं वाटलं. पिंट्या थोडा थांबला. अरे गण्या,
इथे जरा वेगळंच वाटतं यार. त्यावर गण्या म्हणाला, अरे घाबरलास की काय तू? काही नसतं, चल. पण खरं सांगायचं तर आता त्यालाही आतून थोडी भीती वाटत होती. स्मशानात शांतता एवढी होती की स्वतःच्या श्वासाचाही आवाज ऐकू येत होता. जुन्या समाध्या चंद्रप्रकाशात विचित्र सावल्या टाकत होत्या आणि अगदी मधोमध उभं होतं ते खूपच जुनं आणि भलं मोठं चिंचेचं झाड. ती होती स्मशानातली चिंच. झाड इतकं मोठं होतं की त्याच्या फांद्या जणू आकाशातच पसरल्या होत्या. वाऱ्याने त्या हळूहळू हलत होत्या. पिंट्यानं टॉर्च वर मारली. अरे किती मोठं आहे रे हे. गण्या म्हणाला, चल इथेच बसू. दोघांनीही झाडाखाली चटई टाकली. पहिल्या काही मिनिटात काहीच घडलं नाही. दोघेही हसत मस्त गप्पा मारत बसले होते आणि तेवढ्यात अचानकच जणू वरून काहीतरी खाली पडलं. पिंट्या जरा दचकला. अरे काय पडलं? गण्यानं तिकडे टॉर्च टाकली आणि त्यांना दिसलं खाली एक चिंच पडलेली होती. अरे ही तर चिंच आहे. दोघेही हसले. पण काही सेकंदांनी पुन्हा. आता मात्र 3-4 चिंचा एकदमच खाली पडल्या. पिंट्यानं झटक्यातच वर पाहिलं, पण वर मात्र कोणीच नव्हतं आणि अजिबात वाराही नव्हता. अचानकच पिंट्या म्हणाला, अरे गण्या. गण्या त्यावर उत्तरला, काय रे? अरे हे तर पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसाळ्यात तर चिंचा नसतात ना. ते ऐकून तर गण्या पुरता गोंधळला. हो रे, तू तर बरोबर बोलतोयस. मग ह्या चिंचा. ते दोघेही गडबडून उभे राहिले आणि झाडावर टॉर्च मारली. पण आता मात्र झाडावर एकही चिंच दिसत नव्हती. पण खाली मात्र 4-5 चिंचा पडलेल्या होत्या. दोघांच्याही अंगावर काटा आला. तेवढ्यातच झाडाच्या वरून त्या दोघांनाही एक आवाज आला. त्या आवाजानं दोघंही गोठून गेले. तो आवाज होता एखाद्या लहान मुलाच्या हसण्यासारखा. पण त्या हसण्यात काहीतरी भयंकर होतं. पिंट्या आता थरथरू लागला. गण्या वर टॉर्च मार. गण्यानं थरथरत्या हातानं टॉर्च वर केली आणि त्यांना जे दिसलं ते पाहून तर दोघांच्याही अंगातलं रक्तच गोठून गेलं. कारण झाडाच्या फांदीवर काहीतरी वरती बसलेलं होतं, छोटंसं, अगदी एखाद्या लहान पोरासारखं. पण त्याचा चेहरा मात्र दिसत नव्हता. झाडाच्या फांदीवर बसलेली ती आकृती हलके हलके झोका घेत होती. चंद्रप्रकाशात तिचं शरीर हे आम्हाला स्पष्टपणे दिसत होतं, पण चेहरा मात्र काळोखात लपलेला होता. गण्या आणि पिंट्या दोघंही आता थिजून उभे राहिले. गण्याचा आवाज थरथरतच बाहेर पडला. कोण आहे तिथं? त्या आकृतीनं हळूच डोकं वर केलं, पण पुढच्या क्षणी त्यांच्या दोघांच्याही अंगावर काटा आला. कारण त्या आकृतीचा चेहरा हा नीटसा दिसत नव्हता. तो जणू धुसर होता आणि त्याच्या डोळ्यांच्या जागी काळी खोलगट पोकळी होती. आणि तेवढ्यातच ती आकृती अचानकच झाडावरून खाली उतरली. पण ती काही खाली उतरत नव्हती, तर ती हवेत तरंगत खाली येत होती. दोघांच्याही छातीत धडधड वाढली. ती आकृती जवळ येताच आमच्या असं लक्षात आलं की ते एका लहान मुलाचं भूत होतं. त्याच्या अंगावर फाटका शर्ट, पायात काहीही नव्हतं आणि त्याचा चेहरा एकदम पांढरा फटक. तो एका हळू आवाजात म्हणाला, खूप वर्षांनी कोणीतरी आलं इथे. गण्या आणि पिंट्या आता दोघांची भीतीने गाळण उडाली होती. गण्या चल निघूया इथून. पिंट्या असं म्हणाला, पण गण्याच्या मात्र पायात जीवच राहिला नव्हता. गण्या तिथून पळायला गेला, पण त्याचे पाय मात्र जड झालेले. जण कोणीतरी जमिनीतून त्याला पकडून ठेवलं होतं. आणि तेवढ्यातच स्मशानाच्या दुसऱ्या टोकाला अचानकच काहीतरी हलताना दिसलं. गण्यानं तिकडे टॉर्च मारली आणि त्यांना जे दिसलं ते पाहून त्यांचा घसाच कोरडा पडला. कारण तिथे एक म्हातारा हळूहळू त्यांच्याकडे चालत येत होता. पण त्याचं चालणं जरा विचित्र होतं. त्याचे पाय जमिनीवर लागत नव्हते, तर तो हवेतच थोडा वर चालत होता. त्याच्या हातात एक जुनी काठी होती, पण ती काठीही जमिनीला अजिबातच लागत नव्हती. तो आता त्यांच्या जवळ येत होता आणि त्याचे डोळे हे पूर्णपणे पांढरे होते. पिंट्याच्या तोंडातून तर शब्दच फुटत नव्हते.
गण्या काही बोलणार इतक्यातच झाडाच्या मागून अचानकच एक बाई पुढे आली. तिचं अंग पांढऱ्या साडीत होतं, पण पुढच्या क्षणी दोघांच्याही अंगावर पुन्हा काटा आला. कारण त्या बाईला डोकंच नव्हतं. गळ्याच्या वर काहीच नाही, फक्त धड. आणि तरी सुद्धा ती हळूहळू त्यांच्या दिशेने चालत येत होती. तिचे हात पुढे सरकत होते. संपूर्ण स्मशानात अचानकच थंड वारा सुटला. चिंचेच्या फांद्या जोरजोराने हलू लागल्या. आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की स्मशानात वेगवेगळ्या जागी अजून अनेक सावल्या उभ्या होत्या. काही लहान तर काही मोठ्या, आणि काही तर झाडावर बसलेल्या. गण्या घाबरूनच पुटपुटला, पिंट्या, मला वाटते आपण अडकलोय. तेवढ्यातच त्या लहान मुलाच्या भोवताने मोठमोठ्याने हसायला सुरुवात केली. आणि त्याच्यासोबतच बाकीचे आवाजही ऐकू येऊ लागले. कुणाचं रडणं, कुणाचं कुजबुजणं आणि कुणाचं हसणं. संपूर्ण स्मशान हे जिवंत झाल्यासारखं वाटत होतं. तेवढ्यातच ती शिरण असलेली बाई अगदीच त्यांच्या जवळ आली. तिचे हात थेट गण्याच्या खांद्यावर पडले. गण्या मोठ्यानं किंचाळला, आ! तिच्या त्या स्पर्शात एक विचित्र थंडपणा होता, जणू काही बर्फाचा तुकडा संगावर ठेवला असावा. तेवढ्यातच तो म्हातारा काठी टेकवतच त्याच्या भोवती फिरू लागला. पिंट्या कसाबसा सावरला. त्यानं गण्याचा हात धरला आणि त्याला जोरात ओढतच म्हणाला, चल, आपल्याला जीव वाचवायचा असेल तर इथून पळावं लागल. आणि ते दोघे देवाचं नाव घेत तिथून पळत सुटले. ते मोठमोठ्याने हनुमान चालिसा म्हणू लागले आणि जीवाच्या आकांतानं स्मशानातून थेट गावाच्या दिशेने पळत सुटले. त्यांच्या मागून त्यांना आवाज येत होते. कुणीतरी हसत होतं, कुणीतरी रडत होतं, आणि पिंट्याला असं वाटत होतं की कोणीतरी त्याच्याच मागे धावतंय. त्यानं मागे वळून पाहिलं आणि त्याच्या तोंडातून किंकाळी बाहेर पडली. कारण ती शिर नसलेली बाई अगदी त्याच्या मागेच येत होती. पण ती चालत नव्हती, तर ती हवेतच तरंगत होती. गण्या आणि पिंट्या अजून वेगाने पळू लागले. बराच वेळ धावल्यानंतर गावाची पहिली वस्ती दिसू लागली. दोघांचंही अंग घामाने भिजलेलं. तेवढ्यात अचानकच पिंट्या कशाला तरी अडखळला आणि जोरात जमिनीवर पडला. त्याच्या तोंडातून फेस यायला लागला. गण्या त्याला बघून घाबरला, अरे पिंट्या, उठ लवकर. पण पिंट्या मात्र बेशुद्ध झालेला. गण्या कसाबसा त्याला पाटकुळीवर घेऊन गावात आणतो. थोडं पुढे आल्यावर त्याला ग्रामदेवताचं मंदिर दिसलं. गण्या पिंट्याला घेऊन मंदिरात गेला आणि देवाचा अंगारा कपाळावर लावला. दोघेही रात्रभर तिथेच बसले. पण सकाळी गावात सर्वत्र खळबळ उडाली. गण्या आणि पिंट्या दोघेही मंदिरात पडलेले होते. दोघांनाही जोराचा ताप आलेला. ते सतत घाबरून किंचाळत होते. पिंट्या तर बडबडत होता की ती येते. गावकऱ्यांनी लगेच त्यांना शहरातल्या एका दवाखान्यात भरती केलं. डॉक्टर म्हणाले की दोघेही प्रचंड घाबरलेले आहेत. त्यांना पूर्ण महिनाभर दवाखान्यातच ठेवावं लागल. त्या दोघांचा जीव कसाबसा वाचला होता. पण आता गावकऱ्यांना खात्री झाली होती की स्मशानात रात्री थांबणं म्हणजेच विषाची परीक्षा घेणं. आणि त्या दोघांना तर स्मशानाचं नाव जरी घेतलं तर दोघांनाही आकड्याच भरतात. आणि काही गावकरी म्हणतात कधी कधी त्या झाडावर एक लहान मुलगा झोका घेताना दिसतो. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत सहजरित्या पोहोचवू शकेन. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन आणि सत्यथरारक अनुभवासह. धन्यवाद.